स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। शुभ संध्याकाळ सगळ्यांना। कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल। स्वामींची सेवा करत रहा, स्वामींच्या नेहमी चरणांपाशी रहा, स्वामींच्या समोर आपला स्वाभिमान, आपला मीपणा बाजूला ठेवा। स्वामींच्या सेवेमध्ये जितके रममाण व्हाल, जितकी स्वामींची सेवा कराल, तितके स्वामी तुम्हाला कधीच नाराज करणार नाहीत। कायम काही ना काही देत राहतील, कायम तुमच्या मनासारख्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत राहतील। स्वामी सेवेला इतके महत्त्व द्या की आयुष्यात त्याच्यापेक्षा महत्त्वाचे काहीच नसू दे, ना पैसा, ना आपल्या कुठल्याही घरातल्या व्यक्ती, कोणालाच स्वामी सेवे इतकं आणि स्वामीन इतकं महत्त्व कोणालाच देऊ नका। आणि मग बघा तुमच्या आयुष्यात किती आणि कसे चमत्कार होतात ते। आजच्या व्हिडिओमध्ये मी अशाच तुम्हाला काही एक चमत्कारिक मंत्र सांगणार आहे, ज्याला शाबरी मंत्र आपण म्हणतो। मच्छिंद्रनाथांनी आपल्यासाठी काही शाबरी मंत्र सोडलेले आहेत आणि शाबर विद्या ही फार प्रचलित विद्या आहे। शाबरी मंत्रांचा वापर केल्यामुळे आयुष्यात तुमच्या तंटे, क्लेश, कलह काय जे असतील, वाद विवाद, पैशाची चणचण, दरिद्रता, सगळं काही निघून जाण्यास मदत होते। आणि शाबरी मंत्र वापरल्यामुळे तुमच्या आयुष्यात एक तांत्रिकपणा येतो, म्हणजे तंत्रमंत्र विद्या ज्याला म्हणतो आपण, त्यातच ही शाबरी विद्या मोडते। आणि शाबरी विद्या केल्याने कधीही कोणाचे वाईट होत नाही, तर आपल्या स्वतःच्या चांगल्यासाठी शाबरी विद्येचा वापर करायचा असतो। आता शाबरी विद्यामध्ये काय असतात, तर शाबरी विद्यामध्ये विविध मंत्र असतात। त्यातलाच एक मंत्र तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेले आहे। शनिवारी संध्याकाळी, म्हणजे प्रत्येक शनिवारी संध्याकाळी देवापुढे दिवा लावताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे। काही मंत्र महान आहेत, नुसते म्हटल्याने सुद्धा ज्या त्या देवतेला तुमच्यापर्यंत यावेच लागते असे म्हटले जाते। शनिवारी दिवा लावताना तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तो म्हणायचा आहे, शनीची ढैया, ग्रहदोष, पीडा, बाधा, कोणी काही केले, तांत्रिक विद्या, भूत, पिशाच, या सगळ्या गोष्टी निघून जाण्यास मदत होते। तुमच्याकडे जर गरिबी असेल, दरिद्रता तुमची पाठ सोडत नसेल, लक्ष्मी तुमच्या घरी येत नसेल, चुकीचे संस्कार तुमच्यावर झालेले असतील किंवा चुकीचे संस्कार घरात असतील, अस्वच्छता असेल, तरीही तुमच्याकडे पैसा येत नाही, माता लक्ष्मीचा अखंड स्थायी वास व्हावा म्हणून तुम्हाला शनिवारी हा मंत्र सिद्ध करायचा आहे। एक देवापुढे दिवा लावायचा आहे, दिव्याला आसन द्यायचं आहे आणि देवापुढे बसून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे। प्रत्येक शनिवारी तुम्हाला त्यानंतर याचा मंत्र हा जप करायचा आहे। 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेवर आपल्याला हा जप करायचा आहे। आता ज्यांच्याकडे रुद्राक्षाची माळ नाही, त्यांनी काय करायचं, पोटावर सुद्धा मोजून करू शकता किंवा 108 शेंगदाणे घ्या, वाटाणे घ्या, 108 लवंगा घ्या, एका वाटीतून दुसऱ्या वाटीत टाकत सुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता। मंत्र एका चिठ्ठीवर लिहून घ्या, जेणेकरून तुमचा तो पाठ होईपर्यंत तुम्ही वाचू शकता। प्रत्येक शनिवारी तुम्हाला पहिल्या शनिवारी 108 वेळा करायचं आहे आणि त्यानंतरच्या प्रत्येक शनिवारी 108 वेळा करायचं आहे। देवापुढे दिवा लावून बसायचं आहे, तुमची म्हणणं, तुमची इच्छा आधी बोलून दाखवायची आहे, तुमच्या विवंचना बोलून दाखवायच्या आहेत आणि त्यानंतर मंत्र म्हणायचा आहे। मी इथं लिहून देत आहे, ओम नमः भवे भास्कराय अस्माकम अमुक सर्व ग्रहणे पीडा नाशनम कुरु कुरु स्वाहा। आता हा मंत्र कसा म्हणायचा, तर ओम नमो भवे भास्कराय अस्माकम, जिथं मी अमुक म्हटलं आहे तिथं तुमची कोणती अडचण आहे, आता दरिद्रता आहे का तुमच्याकडं, तर ओम नमः भवे भास्कराय अस्माकम दरिद्रता सर्व ग्रहणे पीडा नाशनम कुरु कुरु स्वाहा। आता आरोग्याबद्दल बोलायचं आहे का, ओम नमः भवे भास्कराय अस्माकम आरोग्य सर्व ग्रहणे पीडा नाशनम कुरु कुरु स्वाहा। तिसरी गोष्ट भांडणाबद्दल बोलायचं आहे का, ओम नमः भवे भास्कराय अस्माकम क्लेश कलह सर्व ग्रहणे पीडा नाशनम कुरु कुरु स्वाहा। नोकरीबद्दल बोलायचं आहे का, तर अमुक शब्द जिथं मी लावलेला आहे तिथं तुमची अडचण जी आहे त्या शब्द तिथं घालायचा। नोकरी पाहिजे, आरोग्य पाहिजे, पैसा पाहिजे, दरिद्रता जाऊ देत, काय जे तुमची इच्छा असेल, मुलांबद्दल असेल तर मुलांबद्दल तिथं शब्द लिहायचा, जो शब्द जे तुम्हाला हवा आहे
तो शब्द तिथं घालायचा, मात्र सेवा करताना चांगल्यासाठी करायची, कोणाच्याही वाईटासाठी या सेवा करायच्या नाहीत, त्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, उलट तुम्हाला नुकसान होईल, म्हणून फक्त आणि फक्त स्वतःच्या चांगल्यासाठी कोणत्याही सेवा देईन मी, मंत्र देईन, कोणतेही उपाय सांगेन, तर ते फक्त करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की स्वतःच्या चांगल्यासाठी करायचे, दुसऱ्याच्या वाईटासाठी आपण करायला गेलो तर त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः पडतो, म्हणून कधीही दुसऱ्यासाठी खड्डा खोदू नये, तसली कामं करू नयेत, आपण स्वामीसेवेकरी आहोत, जे काही उपाय मी सांगते ते फक्त आणि फक्त स्वतःच्या चांगल्यासाठी करा, स्वतःच्या हितासाठी करा, दुसऱ्याचं कायम चांगलं होऊ दे आणि त्यामागून माझं चांगलं होऊ दे ही भावना ठेवा आणि आयुष्यात फरक नाही पडला तर बोला. आता हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर लिहून दिलेला आहेच आहे, तो तुम्ही बघा आणि त्याप्रमाणे तो लिहून घ्या आणि त्याचा वापर प्रत्येक शनिवारी करत चला. श्री स्वामी समर्थ.